आपण मटर पफ पेस्ट्री बनवणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरण कसं तयार करायचं व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघून घेणार आहोत। तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, 4 चमचे तेल घेतलेले आहे आणि हे मिश्रण भिजवण्यासाठी इथे पाणी घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये हा मैदा काढून घेणार आहोत। त्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत आणि तेल ह्या मैद्याला व्यवस्थित आपण चोळून घेणार आहोत। इथे मैद्याला तेल व्यवस्थित चोळून झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि आपण जो ओवा घेतलेला तो थोडासा हातावर असा क्रश करून टाकणार आहोत, जेणेकरून आपल्याला याचा स्वाद छान येईल। आता हे पण आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि जसं आपण चपातीला पीठ भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। थोडं थोडं आपण पाणी यामध्ये आता ॲड करणार आहोत। तर इथे आपलं पीठ भिजवून झालेलं आहे। हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, तर वरतून आपण थोडंसं लावून घेणार आहोत, जेणेकरून आपलं हे मिश्रण कोरडं पडणार नाही या पद्धतीने। आता आपण हे रेस्ट करण्यासाठी 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत आणि याच्या आतलं स्टफिंग कसं तयार करायचं ते बघणार आहोत। स्टफिंगसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। इथे मी 1 कप मटार घेतलेले आहेत, 1 मध्यम आकाराचा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे। हा बटाटा आपण कच्चाच इथे वापरलेला आहे। त्याचबरोबर इथे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, 4 हिरवी मिरची, 1 इंच अद्रक आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। त्याचबरोबर इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टीस्पून आपण धने आणि जिरेची पूड घेतलेली आहे, हाफ टीस्पून आपण गरम मसाला घेतलेला आहे, हाफ टीस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण टाकून घेणार आहोत आणि हे मिक्सरला वाटून घेणार आहोत। तर आपल्याला यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे। इथे आपलं मिश्रण वाटून तयार झालेलं आहे, काढून घेऊया। आता आपण ह्याच भांड्यामध्ये हिरवे मटार काढून घेणार आहोत। बटाटा सुद्धा आपण यामध्येच काढून घेणार आहोत आणि हे सुद्धा पाणी न टाकता असंच मिक्सरला वाटून घेणार आहोत। तर हे मिश्रण सुद्धा आपण मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे। जिरं दाखवायचं राहून गेलं होतं, तर इथे मी पाव चमचा जिरं यामध्ये ॲड करते। त्याचबरोबर आपण जी मिरचीची पेस्ट करून घेतलेली ती सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत। एक ते 2 मिनिटं परतून घेऊया। आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत आणि हा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत। इथे कांदा परतून झालेला आहे। आता आपण त्यामध्ये मटार आणि बटाट्याचं मिश्रण टाकून घेणार आहोत। आता आपल्याला हे मिश्रण 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे। इथे आपलं मिश्रण परतून झालेले आहे। आपण जे कोरडे मसाले घेतलेले ते सर्व आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे सर्व एकजीव करून घेणार आहोत। इथे आपलं मिश्रण परतून झालेलं आहे। मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, साधारणतः 1 टेबलस्पून पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत, कारण का आपण मटार आणि बटाटा कच्चाच वापरलेला आहे। तर आता आपल्याला हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून मिश्रण आपलं थोडंसं ओलसर होईल आणि ते शिजायला थोडंसं मदत होईल। तर आपल्याला इथे आता गॅस आपला स्लो करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे। साधारणतः 5 ते 7 मिनिट झालेले आहे। झाकण उघडून बघूया। इथे आपलं मिश्रण शिजलेलं सुद्धा आहे आणि कोरडं सुद्धा झालेलं आहे। आता आपण यामध्ये कोथिंबीर जी आपण बारीक चिरून घेतलेली ती ॲड करणार आहोत
आणि ही यामध्ये मिक्स करून घेणार आहोत। तर गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत। आता जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण साठा तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 4 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि इथे तूप घेतलेला आहे। तर ह्याच चमच्याने आपण कॉर्नफ्लोअर मोजून घेतलेला आहे। तर त्याच चमच्याने आपण यामध्ये 5 चमचे तूप ॲड करणार आहोत। तर इथे आपला साठा बनवून तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता या पद्धतीचा साठा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। आपण जे पीठ भिजवून घेतलेलं ते सुद्धा छान मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर आपण हे थोडंसं मळून घेणार आहोत आणि याचा एक रोल तयार करून घेणार आहोत। आता मी याला 5 भागांमध्ये कट करून घेणार आहे। या पद्धतीने आपण हा कट करून घेतलेला आहे। तर आपण याच्या 5 पोळ्या लाटून घेणार आहोत। इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि थोडासा मैदा घेतलेला आहे। तर मैद्यामध्ये आपण हे डीप करून घेऊया आणि आता आपण हे लाटून घेऊया। तर इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे। एवढी पातळसर आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने। आता अशाच आपण सर्व पोळ्या लाटून घेऊया। सर्व पोळ्या इथे आपल्या लाटून झालेल्या आहेत। तर त्यातली एक पोळी मी इथे पोळपाटावरती ठेवून घेतलेली आहे आणि आपण जो तुपाचा साठा तयार करून घेतलेला तो यावरती आपण लावून घेणार आहोत। तर सर्व बाजूने आपल्याला तुम्ही चमच्याने किंवा हाताने लावू शकता। तर मी इथे हातानेच असं लावून घेते जेणेकरून तो व्यवस्थित लागेल। आता थोडासा मैदा आपण यावरती भुरभुरून घेणार आहोत। आता आपण यावरती एक पोळी ठेवून घेणार आहोत। आता ह्या पोळीवरती सुद्धा आपण हा साठा लावून घेणार आहोत। यावर सुद्धा आपण मैदा थोडासा वरतून भुरभुरून घेणार आहोत। याच पद्धतीने आपल्याला सर्व पोळ्या लेयर वाईज लावून घ्यायच्या आहेत। इथे आपण 5ही पोळ्या लेयर वाईज लावून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती साठा लावून मैदा लावून घेतलेला आहे। तर आता आपल्याला याचा रोल करायचा आहे। तर एक बाजू आपल्याला ही उचलून घ्यायची आहे आणि घट्ट अशी प्रेस करत याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। थोडासा वरतून आपण प्रेस करून घेणार आहोत आणि त्याला असा थोडासा मळून घेणार आहोत या पद्धतीने। आता आपल्याला याला कट करून घ्यायचा आहे। तर कट करताना एक काळजी घ्या की डायरेक्ट अशी सुरीने कट करू नका, हलक्या हाताने असा सुरी फिरवत फिरवत आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे जेणेकरून आतले लेयर्स व्यवस्थित राहतील। या पद्धतीने तुम्ही बघू शकता असंच आपण हे आता कट करून घेणार आहोत। इथे सर्व कट करून झालेले आहेत। तर तुम्ही बघू शकता आतमध्ये किती छान लेयर सुटलेले आहेत। तर आता आपल्याला हा गोळा इथे ठेवून हाताने फक्त असा प्रेस करून घ्यायचा आहे। या पद्धतीने ठेवून फक्त हलकासा प्रेस करून घ्यायचा आहे। असेच सर्व करून घेऊया। इथे आपले सर्व गोळे करून तयार झालेले आहेत। आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत। तर इथे आपण एक गोळा घेतलेला आहे, तो मैद्यामध्ये आपण डीप करून घेणार आहोत आणि याला पुरीसारखं आपण लाटून घेणार आहोत। तर या पद्धतीने मी हा लाटून घेतलेला आहे।
आता आपण हा चौकोन शेपमध्ये कट करून घेणार आहोत। तर मी त्याच्या बाजूच्या कडा आहेत त्या कट करून घेते। तर आपण याला चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत। तर एका बाजूला आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे। व्यवस्थित थोडं आपण हे सेट करून घेणार आहोत। इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, तर ते आपण इथे कडांना बाजूने असं लावून घेणार आहोत। एकाच बाजूने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि हा दुसरा भाग उचलून आपण या बाजूने असा चिटकवून घेणार आहोत। तर व्यवस्थित आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण हे तेलामध्ये तळून घेऊ ना, तेव्हा ते स्टफिंग बाहेर येणार नाही। तर व्यवस्थित आपल्याला हे असं प्रेस करून घ्यायचं आहे। या पद्धतीने आपण हे प्रेस करून घेतलेलं आहे। इथे मी एक काटे चम्मच घेतलेला आहे, तर त्याने आपण हे साइडला अशी डिझाइन करून घेणार आहोत। या पद्धतीने असेच आपण सर्व पफ पेस्ट्री तयार करून घेणार आहोत। तर इथे आपल्या सर्व पफ पेस्ट्री बनवून तयार झालेल्या आहेत। तर आता आपण ह्या तळून घेणार आहोत। तर त्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। तर गॅस इथे आपल्याला सुरुवातीला स्लो करून घ्यायचा आहे आणि एक एक करून यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि आपण हे मीडियम गॅसवरती तळून घेणार आहोत। तर आपण आता गॅस मीडियम करून घेऊया। झाऱ्याने वरतून असं थोडंसं तेल उडवायचं आहे, जेणेकरून लेयर्स छान दिसतील। उलटून घेऊया आपण हे आणि दुसऱ्या बाजूने पण छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत। इथे आपली पफ पेस्ट्री तळून तयार झालेली आहे। तर आता आपण ही काढून घेणार आहोत। तर सुरुवातीला आपण त्याचं तेल छान निथळवून घेणार आहोत, कारण का याला छान लेयर्स पडलेले आहेत, तर त्यामध्ये थोडंसं तेल राहतं। तर आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली मटर पफ पेस्ट्री बनवून तयार झालेली आहे। आता मार्केटमध्ये मटार भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे। जर का तुम्हाला ब्रेकफास्टसाठी एखादी नवीन आणि युनिक रेसिपी ट्राय करायची असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे। तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि युनिक रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।